खूप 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 स्वागत आहे। मी आज खूप खुश आहे की तुमच्याकडनं मला खूप चांगला रिस्पॉन्स मिळत आहे। जास्तीत जास्त जण येऊन विजिट करत आहेत, त्यांच्या डिमांड्स मला कळत आहेत। आजपासून आपण नेल आर्ट शिकण्यासाठी सुरुवात करणार आहोत। आपण सगळ्यात आधी सुरुवात करणार आहोत ते पेपर पासून। तर इथे माझ्याकडे हे पेपरचे डॉक्युमेंट्स आहेत जे मी पहिल्या व्हिडिओमध्ये इंट्रोडक्शनच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला। त्याची लिंक मी त्या व्हिडिओच्या खाली अटॅच केलेली आहे। जरी तुमच्याकडे अजून हे डॉक्युमेंट्स नसतील तर तुम्ही हे डॉक्युमेंट्स डाउनलोड करू शकता। या व्हिडिओच्या खाली सुद्धा मी ही लिंक पोस्ट करेन, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि हे डॉक्युमेंट तुम्ही डाउनलोड करून याचे प्रिंटआउट्स काढून घ्या आणि याच्यावरती तुम्ही प्रॅक्टिस स्टार्ट करू शकता। तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला हे प्रिंटआउट लागणार आहे आणि जरी नसतील तरी तुम्ही एक साधा प्लेन पेपरवरती जरी हे स्टार्ट केलं तरी काही अडचण नाही आहे। तुम्ही साधा एक प्लेन पेपर घ्या आणि एक अंदाजे चौकोन आपल्या नखाचा जसा आकार असतो तेवढ्या साईजचे छोटे छोटे चौकोन जरी तुम्ही ड्रॉ केले आणि त्याच्यावरती तुम्ही प्रॅक्टिस स्टार्ट केली तरी सुद्धा चालू शकतं। दुसरं म्हणजे तुम्हाला पाहिजे आहेत वॉटर कलर्स। हो, आपण सगळेजण वॉटर कलर्स यूज करणार आहोत आणि हे नॉर्मल कॅमेलचे वॉटर कलर्स आहेत। त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक प्लेट किंवा मग तुम्ही एक प्लास्टिकची किंवा स्टीलची कोणतीही प्लेट तुमच्याकडे असेल तर ती यूज करू शकता। हे वॉटर कलर्स आहेत ते तुम्ही इझिली वॉश आउट सुद्धा करू शकता। तुम्हाला लागणार आहे ब्रश। माझा हा नेल आर्टचा ब्रश नाही, हा माझा सगळ्यात पहिला ब्रश आहे जो मी नेल आर्ट जेव्हा सुरू केलं होतं स्वतःच्या नेल्सवरती करायला किंवा प्रॅक्टिस करायला जेव्हा मी चालू केलं होतं तेव्हा मी हा यूज करायचे। आणि हा नॉर्मल पेंटिंगचा ब्रश आहे। याचा नंबर आहे 000। जर तुम्हाला इतका छोटा आणि या नंबरचा ब्रश हँडी ब्रश जर का मिळाला तर तुम्ही तो यूज करू शकता। आणि जर तुम्हाला नेल आर्टचेच ब्रश हवे असतील तर तुम्ही हे ब्रश ॲमेझॉनवरून ऑर्डर करू शकता। त्यानंतर तुम्हाला लागणार आहे वॉटर, पाणी लागणार आहे, टिश्यू पेपर लागणार आहे किंवा कोणता एखादा नॅपकिन घेतला तरी चालेल। आपण ह्याच्यावरती सुरुवात करणार आहे। पहिले ते छोटे छोटे फ्लावर्स आहेत ह्याच्यापासून सुरुवात करणार आहे। वेगवेगळ्या टाईपचे फ्लावर्स मी तुम्हाला सांगणार आहे कसे ड्रॉ करायचे। तर आपण आता सुरुवात करूयात प्रॅक्टिससाठी। ओके, सो आपण सगळ्यात आधी सुरुवात करणार आहोत कलर्सपासनं। इथे मी घेणार आहे रेड कलर, तुम्ही कोणताही कलर घेऊ शकता। मी घेणार आहे रेड। आपण आता पहिले या नेल आर्टची सुरुवात करणार आहोत। मी इथे थोडंसं पाणी घेते म्हणजे या कलरमध्ये। खूप पातळ केलं तर तुमचा पेपर खराब होऊ शकतो, त्याच्यामुळे जास्त पातळ करू नका। नॉर्मल कन्सिस्टन्सी ठेवा की तुमचा ब्रश इझिली मूव्ह होईल आणि ते पेपरवरती छान येईल। आणि आता आपण याच्यावरती प्रॅक्टिस करू। आपण सुरुवात करणार आहोत या फ्लावरपासून। तर मी याच्यावरती बनवते आता। जस्ट हॅव टू बी व्हेरी स्लोली, एकदम स्लोली तुम्हाला करायचं आहे ही मूवमेंट। खूप असं फास्ट नाही करायचं आहे आणि इट्स ओके, सी लाईक दिस। सी, ब्रशवरती खूप जास्त कलर नाही आला पाहिजे, नाही तर तुमचं डिझाईन हे स्पॉईल होऊ शकतं। तर मी परत तुम्हाला एक छोटंसं फ्लावर ड्रॉ करून दाखवणार आहे। जसं मी तुम्हाला सांगितलं की एका फ्लॉवरमध्ये 5 पेटल्स असतात, 5 पाकळ्या असतात। तर आपली एक पाकळी ही शंकरपाळ्याच्या आकाराची आहे। सो मी इथे 2 ऑलरेडी ड्रॉ केलेल्या आहेत आणि आता मला ही अजून एक पाकळी काढायची आहे। तर मी एक काढली आहे। लेट्स डू द अनदर वन।
हे पहा, मी माझं एक बोट इथे ठेवलेलं आहे, इफ यू कॅन सी, म्हणजे माझं एक बोट मी इथे खाली टेकवली करंगळी, आणि माझ्या वरचा हात जो आहे ना तोच मूव्ह करते मी. तुम्हाला फक्त वरचा हात मूव्ह करायचा आहे एकदम स्लोली आणि एकदम केअरफुली. सो डोंट वरी अबाउट द डिझाईन, कारण हे एकदम छोटं आणि इतकं सुंदर दिसतं की तुम्हाला ते आवडणारच आहे. की दोन प्रकारची फुलं कशी बनवायची, कोणते कलर्स वापरायचे, कोणते ब्रश वापरायचे आणि काही सोप्याशा ट्रिक्स मी तुम्हाला सांगितल्या. आज आपण फक्त दोनच फुलं कव्हर केलेली आहेत, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त फुलं किंवा जास्तीत जास्त प्रकार कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आणि ॲज सून ॲज आपण हे कंप्लीट करू पेपरवरचं की आपण आर्टिफिशियल नेल्सवरती प्रॅक्टिस स्टार्ट करणार आहोत. मला आशा आहे की तुम्हाला सगळ्यांना आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आणि जर का तुमच्या ह्याच्याबद्दल काही क्वेरीज असतील, काही प्रश्न असतील तुम्हाला, तर प्लीज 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 या व्हिडिओच्या खाली तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. मी पुरेपूर प्रयत्न करेन की तुम्हाला रिप्लाय करण्याचा आणि तुमचे ते क्वेरीज सॉल्व्ह करण्याचा. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात आणि पुढचा पार्ट आपण शिकण्याचा प्रयत्न करूयात. टिल देन खुश राहा आणि मजेत राहा. बाय.